समन्वय समितीच्या बैठकीमध्ये झाडाझडती होऊन रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना सुनील तटकरे यांना डिवचण्याची एकही संधी सोडत नाहीये। अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी पुन्हा एकदा तटकरे यांच्यावर निशाणा साधलाय। सुनील तटकरे यांची वाटचाल भाजपच्या दिशेने सुरू असल्याचा गौप्यस्फोट आमदार दळवी यांनी केलेला आहे। त्यांच्या या आरोपांमुळे आता खळबळ उडाली आहे। त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं, कारण इकडली बॅग भरली आहे, गल्ली टू दिल्ली। आता कमलाच्या दिशेने वारी सुरू आहे आणि हे त्रिवार सत्य आहे। काय लपून राहणं बघा, आतापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंग आहे असं म्हणता येईल। तर ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे। आता ही बंद केली पाहिजे आणि म्हणून रोयाचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे। ज्या सतेजनी